नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेलकम टू माय चॅनल ऑनलाईन स्कूल चले हम. आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या जलद नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. स्टुडंट्स, टुडे वी आर गोइंग टू सी द इंग्लिश वर्कशॉप ऑफ द पोएम 2.1 यू स्टार्ट डाईंग स्लोली. आज आपण यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेचा इंग्लिश वर्कशॉप हा भाग बघणार आहोत. तत्पूर्वी याच पाठाचे जे मार्जिन क्वेश्चन्स आहेत ते आपण आधी बघूया. सो लेट्स सी द फर्स्ट क्वेश्चन. व्हॉट थिंग्स कॅन लीड टू अ स्लो डेथ? म्हणजेच कोणत्या गोष्टी एखाद्याला आनंदी जीवन संपण्याकडे नेऊ शकतात? अँड द आन्सर इज फॉलोइंग थिंग्स कॅन लीड वन टू द स्लो डेथ. खालील कारणं एखाद्या व्यक्तीला त्याचं जीवन संपण्याकडे घेऊन जाऊ शकतात. तर बघूया. If one ignores traveling, reading, listening to the sound of life, knowing one's own qualities, keeping your self-respect, telling others to help you, then one can lead to slow death. Also, if you become a slave of one's habit, does the same things every day without changing the routine, wears the same colors, avoid speaking to strangers, one can lose his or her happy future. Question number 2. What is it that makes life worth living? Give 4 points. जीवन चांगल्या प्रकारे जगण्याकरिता कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते यावर आधारित 4 मुद्दे आपल्याला लिहायचे आहे. अँड वी शुड गिव द आन्सर. नंबर 1 इज बी पॅशनेट. Number 2, if we are not satisfied with our job or love, change our ways of life. Number 3, be ready to take any risk courageously. Number 4, go after our dreams with perseverance. And question number 3, the poet has left the last stanza incomplete. What line will you add to complete it? पोएटने कवितेचा शेवटचा स्टांझा इनकम्प्लीट ठेवलेला आहे. व्हॉट लाईन विल यू ॲड टू कम्प्लीट इट? तुमच्या मते कुठली लाईन तुम्ही ॲड कराल जेणेकरून तो स्टांझा कम्प्लीट होईल? आणि आपण उत्तर म्हणू शकतो किंवा आपण उत्तर देऊया. टू रन अवे फ्रॉम सेन्सिबल ॲडव्हाइस यू विल लॉस युअर होप ऑफ हॅपी फ्युचर. या प्रकारे आपल्याला ती लाईन कम्प्लीट करावी लागेल. यानंतर आपण इंग्लिश वर्कशॉपचा भाग स्टार्ट करतोय. क्वेश्चन नंबर 1. रीड द डिफरंट मेसेज इन द पोएम गिवन बिलो. चूज द वन दॅट सूट्स दिस पोएम बेस्ट. कवितेतील पुढील काही वेगवेगळे बोधवाक्य आपल्याला वाचायचे आहे आणि या कवितेला अगदी समर्पक असलेलं त्यातलं योग्य असं एक बोधवाक्य आपल्याला निवडायचं आहे. तर ए नंबरवर दिले आहे, फेस लाईफ व्हॉट एव्हर इट मे गिव्ह यू. आयुष्यात तुम्हाला जे काही मिळालेलं आहे ते फेस करायला शिका किंवा त्याला सामोरे जायला शिका. बी नंबरवर आहे, फुलफिल ऑल युअर ड्रीम्स अँड अनफुलफिल्ड डिझायर. तुमचे सर्व ड्रीम्स आणि अनफुलफिल्ड डिझायर्स म्हणजे ज्या इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत त्या पूर्ण करा. सी नंबरचं वाक्य आहे, बी युअर सेल्फ अँड डू व्हॉट युअर हार्ट टेल्स यू. बी युअर सेल्फ म्हणजे तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा. अँड डू व्हॉट युअर हार्ट टेल्स यू, जे तुमचं मन सांगते ते तुम्ही करत राहा. डी नंबरचं आहे, ॲक्सेप्ट ऑल पॉसिबल चेंजेस ऑर रिस्क व्हॉट यू हॅव टेकन. जे काही स्वतःमध्ये तुम्ही बदल करणार आहात किंवा जी काही रिस्क तुम्ही घेणार आहात ती ॲक्सेप्ट करणं, त्याचा स्वीकार करा. ई नंबरवर आहे, कीपिंग युअर सेल्फ एस्टीम इंटॅक्ट जस्ट ट्राय टू रिलॅक्स इन लाईफ. तुमचा जो सेल्फ एस्टीम आहे, स्वाभिमान आहे, तो जपा आणि ट्राय टू रिलॅक्स इन लाईफ, आयुष्यामध्ये रिलॅक्सपणे आयुष्य जगा. तर विद्यार्थ्यांनो, वरील सर्व आपण 5ही प्रकारचे बोधवाक्य वाचलेले आहेत आणि यामधलं मला कवितेला समर्पक
होईल असं जे बोधवाक्य आहे ते राहील. बी युअर सेल्फ अँड डू व्हॉट युअर हार्ट टेल्स यू. तर हे आपल्याला लिहावं लागेल. नाव से क्वेश्चन नंबर 2, स्टेट द फॉलोइंग. यानंतर क्वेश्चन नंबर 2, स्टेट द फॉलोइंग मधला ए आहे थीम ऑर सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम. आपण कविता वाचलेली आहे आणि कवितेचे एक्सप्लेनेशनमध्ये आपण कवितेची सेंट्रल आयडिया बघितलेली आहे. तर ती आपण इथे लिहूया. आन्सर: थीम or the central idea of the poem is that our life must flow and review itself at every moment of its being. When we enrich ourselves with new knowledge, wide experience, fresh emotions, daring encounters, and exciting challenges, then only we live our life fully. If we live stagnant, repetitive, or conventional life, we start dying slowly instead of living fully satisfied life. बी नंबरमध्ये दिले आहे लाईन दॅट प्रोव्हाइड्स एव्हिडन्स ऑफ द थीम. अशी लाईन आपल्याला पाहायची आहे ज्याच्यामध्ये या जो थीम आहे, जी सेंट्रल आयडिया आहे, ती सांगण्यासाठी पुरावा म्हणून आपण ती लाईन वापरू शकतो. आणि आन्सर आहे इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ यू स्टार्ट डाईंग स्लोली. ही जी लाईन आहे हीच आपल्याला इथे पुरावा म्हणून द्यायची आहे आणि वारंवार रिपीट ही लाईन झालेली आहे. सी नंबरमध्ये बघूया 3 characteristics from the poem that makes one dull and uninteresting. कवितेतील 3 वैशिष्ट्ये आपल्याला पाहायची आहे ज्याच्यामुळे आपलं लाईफ डल आणि अनइंटरेस्टिंग होतं. आणि आन्सर आहे द 3 characteristics फ्रॉम द पोयम दॅट मेक्स वन डल अँड अनइंटरेस्टिंग आर. कवितेतील असे 3 वैशिष्ट्ये आहेत की ज्याच्यामुळे लाईफ आपली डल, नीरस आणि अनइंटरेस्टिंग होते. त्यात नंबर 1वर आहे बिकमिंग अ स्लेव ऑफ युअर हॅबिट्स, सवयींचा गुलाम होणं. नंबर 2वर आहे नॉट गोईंग विथ फ्रेश इमोशन्स. अगदी सुखद भावनांवर हिंदोळे घ्यायचे किंवा सुखद भावना जगायच्या नाही. आणि तिसरं आहे नॉट फेसिंग एक्साइटिंग रिस्की चॅलेंजेस. म्हणजेच जर आयुष्यात आपण आव्हानात्मक धोके पत्करले नाही तरीसुद्धा आपली जी लाईफ आहे ती अतिशय डल आणि अनइंटरेस्टिंग होऊन जाते. नाव सी क्वेश्चन नंबर 3. पिक आउट 4 adjectives फ्रॉम द पोएम अँड राईट देम डाऊन विथ द नाउन्स दे डिस्क्राईब. कवितेत आलेले 4 ॲडजेक्टिव्ह आपल्याला फाइंड करून द्यायचे आहेत आणि त्यांच्यासोबत आलेले नाउनसुद्धा. नंबर 1वर लिहूया सम पाथ्स. नंबर 2 डिफरंट कलर्स. नंबर 3 टर्ब्युलंट इमोशन्स. नंबर 4 सेन्सिबल ॲडवाइस. सी क्वेश्चन नंबर 4. कंपेअर द स्ट्रक्चर ऑफ द पोएम यू स्टार्ट डाईंग स्लोली टू द पोएम्स इन युनिट 1, 1.1 अँड 1.3. 1.1चे पोएम आहे टीनेजर्स प्रेयर अँड 1.3चे पोएम आहे बास्केट फुल ऑफ मूनलाईट. तर या 2 कवितेंशी यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेचं स्ट्रक्चर आपल्याला मॅच करायचं आहे आणि लिहायचं आहे की टू विच पोएम डज द स्ट्रक्चर मॅच. कुठल्या कवितेशी त्याचं स्ट्रक्चर आपल्याला मॅच होते ते आपल्याला लिहायचं आहे. तर आपण म्हणू शकतो की द स्ट्रक्चर ऑफ द पोएम 1.3 बास्केट फुल ऑफ मूनलाईट मॅच विथ दिस पोएम. बास्केट फुल ऑफ मूनलाईट या कवितेचं स्ट्रक्चर यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेशी मॅच होत आहे. आणि आता आपण बघणार आहोत द डिफरन्स डू यू नोटीस इन द अदर वन्स नोट देम डाऊन. आणि उरलेली जी आहे द टीनेजर्स प्रेयर या कवितेमध्ये आणि यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेमध्ये कुठला फरक दिसत आहे तो आता आपल्याला लिहायचा आहे. तर बघूया टीनेजर्स प्रेयर आणि यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेमध्ये पहिला डिफरन्सचा मुद्दा कुठला आहे. तर नंबर 1मध्ये आपण लिहू शकतो मॅट्रिक रिदमिक राईम शेड्यूल.
टीनेजर प्रेयरमध्ये रिदमिक राईम आहे आणि राईम स्कीम याच्यामध्ये आहे. आणि यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेमध्ये दिस इज द पोएम ऑफ अ फ्री वर्स. नो राईम और नो राईम स्कीम ही इज देअर. ही फ्री वर्सची कविता आहे आणि इथे कुठल्याही प्रकारचा राईम स्कीम नाही. नंबर 2 मध्ये आपण म्हणू शकतो टीनेजर्स प्रेयर इज अ नरेटिव्ह. टीनेजर्स प्रेयर टू गॉड ही एक नरेटिव्ह पोएम आहे. याच्यामध्ये एका टीनेजरची ईश्वराला प्रार्थना इथे सांगितलेली आहे. अँड यू स्टार्ट डाईंग स्लोली दिस इज अन डायडॅक्टिक पोएम. दॅट मीन्स वन इम्पार्टिंग ॲडवाइस इज गिवन हिअर. नंबर 3 क्वॅट्रेन अ ग्रुप ऑफ 4 लाईन्स इन ईच स्टँजा. प्रत्येक स्टँजामध्ये 4 लाईन्स आहे. बट यू स्टार्ट डाईंग स्लोली इन दिस पोएम डिफरंट नंबर ऑफ लाईन्स आर देअर. प्रत्येक लाईनमध्ये प्रत्येक स्टँजामध्ये वेगवेगळ्या नंबरच्या लाईन्स आहे. फ्री वर्स असल्यामुळे तिथे लाईन्सची संख्या मर्यादित नाही. नंबर 4 वर बघूया डिफरंट फिगर ऑफ स्पीच. टीनेजर्स प्रेयरमध्ये अनेक फिगर ऑफ स्पीच आलेले आहेत. आणि यू स्टार्ट डाईंग स्लोलीमध्ये मेनली रिपिटेशन इन द बिगिनिंग ऑफ ईच लाईन. प्रत्येक लाईनच्या सुरुवातीला अगदी रिपिटेशन हा एक फिगर ऑफ स्पीच इथे आलेला आहे. तर या प्रकारे आपण टीनेजर्स प्रेयर आणि यू स्टार्ट डाईंग स्लोली या 2 कवितेमध्ये जो डिफरन्स आहे, मेनली जो डिफरन्स आलेला आहे तो इथे एक्सप्लेन केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर 5. व्हॉट एक्सप्रेशन इज रिपीटेड इन द पोएम? व्हाय डू यू थिंक द पोएट एम्फसाइज इट? आता या कवितेत वाक्यप्रयोग पुन्हा पुन्हा आलेला आपल्याला दिसत आहे. ते किती वेळा आलेले आहेत आणि कवीने त्यावर का विशेष जोर दिलेला आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर आपण लिहू शकतो द एक्सप्रेशन इफ यू डू नॉट हे जे एक्सप्रेशन आहे इज रिपीटेड इन द पोएम. इट हॅज बीन रिपीटेड 12 टाइम्स इन द बिगिनिंग ऑफ द लाईन्स इन द पोएम. 12 वेळा हे जे एक्सप्रेशन आहे ते या कवितेत रिपीट झालेलं आहे. द पोएट एम्फसाइजेस इट बिकॉज he wants to urge strongly to read the poem and stress the things that we should not do. He reminds us every time what we should avoid to do for living good life. Next is question number 6. Write the opposite of the following in the form of advice using different words and phrases. इथे काय करायचं आहे की पुढील वाक्यांचा विरुद्ध अर्थाचे शब्द आपल्याला वेगवेगळे शब्द आणि वाक्यप्रचार वापरून सल्ल्याच्या स्वरूपात लिहायचे आहे. आणि एक्झाम्पल म्हणून इथे एक वाक्य दिलेलं आहे. ए नंबरचं वाक्य इथे दिलेलं आहे यू डू नॉट ट्रॅव्हल आणि याचं अपोजिट आपण करणार आहोत यू शुड ट्रॅव्हल ॲज मच ॲज यू कॅन. नंतर बघूया बी नंबरचं सेंटेन्स यू डू नॉट ॲप्रिशिएट युअर सेल्फ. या वाक्याचं विरुद्ध अर्थाचं आपण करूया यू शुड ॲप्रिशिएट युअर सेल्फ. सी नंबरचं वाक्य बघा यू किल युअर सेल्फ इस्टीम आणि याचं विरुद्ध अर्थाचं वाक्य पुस्तकात दिलेलंच आहे यू शुड कीप अप युअर सेल्फ एस्टीम. नंतर डी नंबरचं बघा यू बिकम अ स्लेव ऑफ हॅबिट्स. याचं अपोजिट आपण करूया डोंट बिकम अ स्लेव ऑफ हॅबिट्स. नेक्स्ट ई नंबर यू रिफ्यूज टू स्पीक अ स्ट्रेंजर आणि याला विरुद्ध अर्थाचं वाक्य आपण करूया यू शुड स्पीक टू स्ट्रेंजर्स. नेक्स्ट एफ नंबर बघूया यू डू नॉट चेंज युअर लाईफ. याचं अपोजिट आपण करूया यू शुड चेंज युअर लाईफ. डू नॉट निघून जाईन तिथे यू शुड चेंज युअर लाईफ. आणि लास्ट जी नंबरचं सेंटेन्स बघा यू रिफ्यूज टू टेक अ रिस्क. याचं अपोजिट होईल यू शुड ऑलवेज बी रेडी टू टेक अ रिस्क. तर याप्रमाणे आपल्याला विरुद्ध अर्थाचे वाक्य वेगवेगळे शब्द आणि वाक्यप्रचार वापरून लिहायचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 7. यामध्ये बघा आपल्याला करायचं आहे गो थ्रू द फॉलोइंग स्टेप्स अँड डिस्कस इन पेअर अबाउट द फॅक्ट्स मेन्शन इन इट. राईट अ पॅरेग्राफ युझिंग द पॉईंट्स. गिव अनदर इंटरेस्टिंग टायटल. इथे एक टायटल आहे लिव्हिंग अ बेटर लाईफ म्हणजे चांगलं लाईफ जगण्यासाठी इथे काही पायऱ्या दिलेल्या आहेत, काही मुद्दे दिलेले आहेत. त्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला विचार करायचा आहे आणि
लिखाण करायचं आहे. तर मुद्दे आपण बघूया. पहिला मुद्दा दिलेला आहे, गेट रीड ऑफ वन बॅड हॅबिट्स ॲट द टाईम. म्हणजे तुमच्यामध्ये असलेली जी एक चुकीची सवय आहे, बॅड हॅबिट आहे, त्याच्यापासून स्वतःची सुटका करून घ्या. त्यानंतर बघा, दुसरा मुद्दा दिलेला आहे, अव्हॉइड निगेटिव्ह थॉट्स, बिकम पॉझिटिव्ह. स्वतःमध्ये निगेटिव्ह थॉट्स येऊ देऊ नका, पॉझिटिव्ह राहा. तिसरा मुद्दा दिलेला आहे, ट्रस्ट युअर सेल्फ, लव व्हॉट यू डू. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही जेही काही करत आहे ते प्रेमानं करा. नंतरचा मुद्दा बघा, ट्राय टू इनरिच युअर माइंड बाय बिकमिंग अ लाईफ लाँग लर्नर. नेहमी काही ना काही नवीन नवीन गोष्टी शिकत राहा आणि स्वतःच्या मनाला एनरिच म्हणजे अधिकाधिक प्रगल्भ करण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट याच्यात दिलेलं आहे, शेअरिंग अँड केअरिंग मेक्स लाईफ एन्जॉयबल. स्वतःमध्ये आपल्याजवळ जेही काही आहे ते दुसऱ्यांशी शेअर करा, समोरच्याची काळजी घ्या आणि असं करून आपलं लाईफ एन्जॉयबल बनवा. आणि एक शेवटचा मुद्दा इथे दिलेला आहे, बी हंबल, रिस्पेक्ट अँड वेलकम, ॲक्सेप्ट ईच डे विथ अ स्माईल. नम्र बना, मोठ्यांना रिस्पेक्ट करा, त्यांचं स्वागत करा आणि वेलकम ईच डे विथ अ स्माईल, येणाऱ्या नवीन दिवसाचे स्वागत करा. या प्रकारे या मुद्द्यांवर आपल्याला राईटअप करायचं आहे आणि लिहायचं आहे. तर आपण याच्यासाठी शीर्षक देऊया. आपण शीर्षक देऊया, मोल्ड युअर लिव्हिंग फॉर ब्रायटर लाईफ. तर स्टार्ट करूया. एव्हरीवन इन द वर्ल्ड वॉन्ट्स अ हॅपी लाईफ. एव्हरीवन हॅज हिज ओन कन्सेप्ट of happy life. What is general? Can we do for living better life? Living wise and virtuous life is living happy life. There are some facts and ways of living better life. You should give up all your bad habits. Bad habits can spoil your whole life and your happiness. Resolve to get rid of one bad habit at a time and finish them off determinedly. Never allow negative thoughts to enter your mind. Be always positive. Positive attitude will lead you to happiness, and negative thoughts affects your life as well as others around you. Be confident and trust yourself and love whatever you do for good life. You must be a good learner. Learn from any small things beneath the sun. Enrich your mind and soul by becoming a lifelong learner. Every moment of learning will give you a new experience of life that also keeps you updated and gives you knowledge of vivid visions of glory. Sharing and caring are two very important aspects of happy life. Share some sorrows and happiness with others. Take care of those who are around you. You will get love and respect from them. It is our moral obligation and that gives us satisfaction. Be humble to everyone who meets you on the way of your life. Respect and welcome everyone with smile that gives you joy of your life. If you follow all these rules and values, you will surely live better life. तर या प्रकारे आपल्याला आपलं जीवन आनंदी करण्यासाठी काही स्वतःमध्ये नियम टाकून घ्यावे लागतील. यानंतर क्वेश्चन नंबर 8 बघूया. कंप्लीट द फॉलोइंग टेबल विथ द थिंग्स इन युअर लाईफ विच हेल्प यू टू चेंज युअर हॅबिट्स अँड रुटीन. म्हणजेच मी जीवनातल्या काही ह्या ज्या हॅबिट्स आहे, काही माझ्या जे रुटीन्स आहे, हे जर बदलवले तर काय चेंजेस होतील, यावर आधारित आपल्याला हा टेबल कंप्लीट करायचा आहे. तर बघूया. पहिलं इथे दिलेलं आहे इफ, आणि यातला आहे इफ आय ट्रॅव्हल. जर मी भरपूर प्रवास केला तर काय होईल, आय शॅल वायडन माय वर्ल्डली नॉलेज अँड एक्सपिरियन्स. म्हणजे जगाबद्दलचा माझा जो अनुभव आहे, माझं जे ज्ञान आहे ते निश्चितच वाढेल. दुसरा दिलेला आहे इफ आय रीड. जर मी भरपूर वाचन केलं तर काय होईल, आय शॅल बी वाईज अँड नॉलेजेबल. नक्कीच मी थोडा शहाणा होईल आणि मला ज्ञान प्राप्त होईल.
नेक्स्ट दिलेलं आहे, इफ आय चेंज माय बॅड हॅबिट्स, जर मी माझ्या वाईट सवयी बदलवल्या तर काय होईल? आय शॅल लीड अ जंटल अँड सिव्हिलाइज्ड लाईफ, तर मी एक चांगलं सभ्य व्यक्तीचं लाईफ जगू शकेल. नेक्स्ट इथे दिलेलं आहे, इफ आय प्ले कंटिन्युअसली ऑन मोबाईल फोन, जर मी कंटिन्युअसली मोबाईल फोनवर खेळत राहिलो तर काय होईल? याचं उत्तर पुस्तकात दिलेलं आहे, आय शॅल मिस द प्लेजर ऑफ प्लेईंग आउटडोअर गेम, मी आउटडोअर गेम खेळण्याचा प्लेजर जो आनंद आहे तो मिस करेन. आणि इथे लास्ट दिलेला आहे, इफ आय डोंट मेक फ्रेंड्स, जर मी मित्र बनवले नाही तर काय होईल? तर आय शॅल लिव्ह डल, टीडियस, सॉलिटरी अँड स्कल्डेड लाईफ. तर याप्रमाणे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहावे लागतील. नंतरचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 9. एव्हरीवन नीड्स इन्स्पिरेशन टू मूव्ह अहेड ऑर मेक प्रोग्रेस इन अवर लाईफ. देअर आर सम थिंग्स विच इन्स्पायर अस टू लिव्ह बेटर. व्हॉट आर दोज थिंग्स? इथे म्हटले आहे की आपल्याला जीवनात पुढे जाण्यासाठी किंवा प्रगती साधण्यासाठी प्रत्येकाला प्रेरणेची गरज असतेच. काही बाबी अधिक चांगले जगण्यासाठी आणि आपल्याला प्रेरित करणाऱ्या काही बाबी आहेत, तर त्या कोणत्या आहेत त्या आपल्याला इथे लिहायच्या आहेत. आणि इथे पहिलं ऑप्शन इथे दिलेलं आहे स्टोरीज, म्हणजे कथा किंवा गोष्टी. कथा स्टोरीमधून आपल्याला प्रेरणा मिळतेच, मॉरल असते, प्रत्येक स्टोरीच्या मागं काही ना काही मॉरल असते. नंतर दिला आहे पॅरेंट सपोर्ट, म्हणजे पालकांचा जो आधार असतो आपल्याला तो सुद्धा आपल्याला प्रेरणादायी असतो. तिसरं आहे ड्रीम्स, स्वप्न. नंतर आहे रोल मॉडेल. त्याच्यानंतर आहे फेथ इन युअर ओन डिलिजन्स. आणि नेक्स्ट आहे मोटिवेशन. तर स्टोरीज, पॅरेंट सपोर्ट, ड्रीम्स, रोल मॉडेल, फेथ इन युअर ओन डिलिजन्स आणि मोटिवेशन, हे सगळे जे मुद्दे आहे हे आपल्याला नक्कीच प्रेरणा देण्यासाठी आवश्यक असतात. नेक्स्ट सी क्वेश्चन नंबर 10. कम्प्लीट द वेब डायग्राम विथ वर्ड्स दॅट गो टू देअर टॉपिक्स, दॅट गो विथ देअर टॉपिक्स. इथे इथे काही वेब डायग्राम्स दिलेले आहेत आणि आपल्याला ते कंप्लीट करायचे आहे. आता कुठलीही वेब डायग्राम जेव्हा आपण कंप्लीट करायची असते त्यावेळेस मध्ये जो शब्द असतो त्याचा अर्थ आपल्याला कळणं खूप जास्त गरजेचं आहे. इथे पहिला शब्द आहे टर्ब्युलंट. टर्ब्युलंट म्हणजे काय? टर्ब्युलंट म्हणजे अशांत किंवा प्रक्षुब्ध. आणि मग आपण विचार करायचं की अशांत काय असते, प्रक्षुब्ध काय असते. तिथे आपण उत्तर देऊ शकतो स्टॉर्म, कंडिशन, क्राऊड, सी वेव्ज आणि वेदर. या प्रकारे आपल्याला तिथे लिहावं लागेल. दुसरं दिलेलं आहे ग्लिसनिंग. आता ग्लिसनिंग म्हणजे काय? तर ग्लिसनिंग म्हणजे चमकणारा. आता चमकणाऱ्या गोष्टी काय काय असतात? आईज, फिश, वेट स्ट्रीट म्हणजे ओला रस्ता ज्याला म्हणतो आपण ते पण चमकतं. नंतर आहे स्नो कॅप्ड माउंटेन्स, बर्फाच्छादित माउंटेन्स अँड हेअर्स. हे सगळे आपल्याला लिहावं लागेल. पुढे आहे सेन्सिबल. सेन्सिबल म्हणजे विवेकी. आणि विवेकीच्या तिथे आपल्याला लिहावं लागेल की काय काय विवेकी असू शकतात. ॲडव्हाइस, डायलॉग, आयडिया, पर्सन ऑर डील. ह्या सगळ्या गोष्टी सेन्सिबल असतात. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. राईट अबाउट अ डे वेन यू फेल्ट व्हेरी हॅपी. यूज द फॉलोइंग क्वेश्चन्स टू हेल्प यू थिंक, रिकलेक्ट अ डे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही खूप आनंदी होता अशा एका दिवसाबद्दल तुम्हाला माहिती लिहायची आहे. काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांवर आधारित आपल्याला माहिती लिहायची आहे. तर पहिले प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर 1. डू यू रिमेंबर द एक्झॅक्ट डेट अँड डे. तुम्हाला तो जो आनंदाचा दिवस आहे त्याची एक्झॅक्ट डेट आणि डे आठवते का? नंबर 2 वर आहे व्हॉट इज द स्पेशल ओकेजन ऑर सेलिब्रेशन. त्या दिवशी कुठला स्पेशल ओकेजन होतं किंवा सेलिब्रेशन होतं. नंबर 3 वर आहे व्हॉट हॅपन ऑन दॅट डे. त्या दिवशी काय घडलेलं होतं. नंबर 4 वर आहे हाऊ डिड यू रिॲक्ट टू द थिंग्स दॅट हॅपन ऑन दॅट डे. त्या दिवशी ज्या काही घटना घडल्या त्या दिवशी तुमचं रिॲक्शन त्याच्यावर काय होतं. 5 नंबरवर आहे हाऊ डिड अदर पीपल रिॲक्ट वेन दे सॉ यू वेअर सो हॅपी. जेव्हा तुम्ही खूप आनंदी होता आणि हे सगळं बाकीच्या लोकांनी बघितलं तेव्हा त्यांचं रिॲक्शन काय होतं. 6 नंबरवर आहे व्हॉट डिड यू डू नेक्स्ट. तुम्ही त्यानंतर काय केलं. 7 नंबरचा क्वेश्चन आहे
व्हॉट हॅपन इन द एंड, सरते शेवटी काय झालं. आणि 8 नंबरचा क्वेश्चन आहे, डिस्क्राईब एनी अदर इमोशन्स यू फील दॅट डे. तुम्हाला त्या दिवशी जे काही वाटत होतं ते सगळं डिस्क्राईब करून लिहा. आणि या सगळ्या प्रश्नांचं गाईडलाईन्स आपल्याला लक्षात घेऊन एक 100 वर्डचा पॅरेग्राफ तुम्हाला लिहायचा आहे आणि सुटेबल त्याला त्या लेखनाला योग्य असं शीर्षकसुद्धा द्यायचं आहे. आणि शीर्षक आपण देतो आहे माय हॅपीएस्ट डे. इट वॉज वेन्सडे, the 20th March 2019. It was my birthday and also was the Sparrow's Day. I had recently read an article about the disappearing sparrow in Mumbai. I felt very sorry about their miserable conditions. From that day, I was thinking of doing something for the poor sparrow. Then I decided to celebrate my birthday differently. I had collected the material I require for making a sparrows happy. I started to set up an open bird cote near the window of my house. I made a box of light wooden plank. Then I nailed 2 steel bowls of water on both sides of the cote. I put some greens and seeds on the cote. I filled a bowl with water. I also put some sparrows' food inside the box. The box was big enough for the sparrow to move in and out. Then I waited for the sparrow to come. In the beginning, they did come near the court but did not enter in the court. They were afraid, but soon after some hesitation, they began to alight on the court one after another. They ate grains and drank water. They chirped and twittered. The whole atmosphere was filled with joy at the sight of the twittering teeny sparrows. My parents and neighbors were very happy, thanked me for the gift I gave them on my birthday. The sparrows were assured that they were safe and no harm was done to them. It was the biggest and the happiest day of my life. Everyone spoke high of me and praised me for my kind act. My joy knew no bound. I was feeling proud that I could do something nice for the sparrow in my own small way. तर या प्रकारे आपल्याला इथे माहिती लिहायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप थँक्यू. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. तर भेटूया पुढील व्हिडिओत. थँक्यू.